हॅलो फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नादमेजवानीमध्ये। आणि आज मी बनवलेले आहे मस्त बटाटे आणि चवळीची अशी भाजी। तर बघा, एकदम मस्त कटवाली बनलेली आहे आणि एकदम टेस्टी बनलेली आहे। तर चला मग स्टार्ट करूया आपण बनवायला। तर याच्यासाठी पहिल्यांदा इथं मी घेतलेले आहेत चवळी, जे भिजवलेले चवळी आहेत, कच्च्या चवळी, आणि त्याच्यासोबत एक बटाटा घेतलेला आहे। तर इथं मी पहिल्यांदा चवळी आणि बटाट्याला इथं कट करून घेतलेला आहे आणि यांना पाण्याने स्वच्छ असं मी धुवून घेणार आहे 1-3 पाण्यानं। त्यानंतर इथं मी कुकरमध्ये 1 वाटी तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये मी 2 कांदे बारीक चिरलेले टाकून घेते आणि यांना सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेते। तर यामध्ये मी इथं 1 मिरची तोडून टाकणार आहे, जेणे टेस्ट फार छान येतो आणि यांना ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे। तर कांद्याला इथं ब्राऊन कलर आल्यानंतर यामध्ये मी 1 टोमॅटो बारीक चिरलेला टाकते आणि टोमॅटोला पण छान असं सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ज्याची आपली ग्रेव्ही बनेल असं। तर इथं बघू शकता टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे आणि त्यामध्ये मी 1 चमचा लसूण आणि आल्याची पेस्ट टाकलेली आहे आणि याला 2 मिनिटांसाठी परतवून घेऊया। त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला टाकून घेते, त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून घेते। त्याबरोबर 2 चमचे कांदा लसूणची चटणी आणि या सगळ्यांना आता छान असं मिक्स करून घेऊया। गॅसची फ्लेम इथं बारीक करायची आहे आपल्याला, कारण की चटणी आपली जळली नाही पाहिजे। तर हे छान मिक्स झालं की यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेते, म्हणजे एक जवळजवळ अर्धा कप म्हणा, छोटा ग्लास आहे हा। तर पाणी टाकल्यानंतर याला छान असं तेल सुटूपर्यंत शिजवून घेऊया। तर मसाला शिजल्यानंतर यामध्ये मी 2 चमचे धना पावडर टाकलेला आहे आणि याला पण छान असं परतवून घेऊया। त्यानंतर यामध्ये आपले जे चवळी आणि बटाट्याची काप आहेत ते टाकून घेऊया आणि सगळ्या मसाल्यामध्ये यांना छान असं मिक्स करून घेऊया। तर झटपट आणि एकदम कमी वेळेत बनणारी ही भाजी आहे। प्रेशर कुकरमध्ये अगदी लगेच बनते आणि टेस्टी पण बनते। तर छान असं हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी कोथिंबीर थोडीशी टाकून घेते आणि आणखीन एकदा याला मिक्स करून घेऊया आपण। आणि आता यामध्ये मी 1 ग्लास छोटं पाणी टाकून घेते आणि याला 1 शिट्टी घेऊन लो फ्लेमवरती 5 मिनिटे शिजवून घेते, म्हणजे छान असं शिजतं। तर इथे मी कुकरचं टोपण लावलेलं आहे आणि 1 शिट्टी घेऊन लो फ्लेमवरती 5 मिनिटं शिजवून घेते। तर बघा, हे मस्त असं शिजलेलं आहे आणि किती छान बनलेलं आहे। तर ही भाजी कुणाकुणाची फेवरेट आहे ते मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि भातासोबत तर ही भाजी फारच छान लागते। तर कुणी अशी भाजी खाल्लेली आहे मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा। आणि आजची रेसिपी कोणाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकनही प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील असे। आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा। आणि मी मस्त एन्जॉय करते गरमागरम भातासोबत चवळी आणि बटाट्याची भाजी, फार छान लागत आहे। तुम्ही पण या जेवायला आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला शेअर आणि लाईक जरूर करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।